नमस्कार मित्रांनो, आज आपण रक्षाबंधनासाठी एकदम सुंदर आणि आकर्षक पोस्ट डिझाईन बनवणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या व्हिडिओमध्ये PLP फाईलचा पासवर्ड 2 स्टेपमध्ये दिलेला आहे. म्हणून व्हिडिओ स्किप करू नका आणि पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. आणि हो मित्रांनो, जर तुम्हाला अशाच प्रकारचे नवीन एडिटिंग व्हिडिओज, फ्री PLP files आणि डिझाईन ट्युटोरियल्स पाहायला आवडत असतील, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग, वेळ न घालवता आजची रक्षाबंधन पोस्ट डिझाईन बनवायला सुरुवात करूया.